तुम्हाला नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. ॲज अन एम्प्लॉयर वी वॉन्ट टू मेक शुअर वी क्रिएट अन एन्व्हायरमेंट फॉर यू टू लर्न न्यू थिंग्स. बट द रिस्पॉन्सिबिलिटी फॉर लर्निंग इज युअर्स. So everyone needs to take ownership of their own career and decide what is right for them. एकाच वेळेस 2 प्रोजेक्ट वरती काम करताय आणि तुम्ही इकडचं तिकडे केलं तर then you are not professional. You are very unethical in that case. मार्केट वाढेल का? अर्थातच वाढेल. आपली इकॉनॉमी वाढणार आहे का? हो वाढणार आहे. पण does it mean everybody is going to have the same jobs for the next 10 years? The answer is absolutely not. तर आपण स्किल्स बद्दल बोलतोय. एक अख्खा एपिसोड या आधीच्या इंटरव्ह्यूचा आपण स्किल्स बद्दल केला होता. पण सातत्यानं आता एक नवीन गोष्ट नजरेपुढे येते की नव्या स्किलच्या डिग्रीज येतात आणि पुन्हा एकदा डिमांड सप्लायची जी गॅप आहे जी तुम्ही म्हणालात. आता मी बघितलं सहज तर बीटेक इन AI याच्यामध्ये 70% काय म्हणू त्याला की आता इनपुट घेतलं जात आहे. तर खरंच एवढी डिमांड या सगळ्या स्किल्स नाही का? शेवटी देर इज ओनली फ्यू पीपल ऍट द टॉप. तुमचं काय मत आहे? हा बराच कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे. त्यातला फक्त लेट्स गो टू कॉलेज साइड फर्स्ट अँड देन विल टॉक अबाउट द मिडल लेवल अँड द सिनियर लेवल. तर तुम्ही जर कॉलेजमध्ये बघितलं तर पार्टली कसं आहे की या ज्या AI स्किल्स किंवा असं काहीतरी केलं की नवीन डिग्रीचं काहीतरी काढलं की तुम्हाला एक्स्ट्रा सीट्स मिळतात आणि कॉलेजेसला पण ते आवडते की काहीतरी नवीन डिग्री आहे, नवीन स्किल्स आहेत म्हणून लोक येतील वगैरे वगैरे. सो दॅट इज ऑल दॅट. माझं असं ओपिनियन आहे की जे काय तुम्ही शिकणार आहे आज ते 5-7 वर्षांमध्ये तुम्ही AI शिका किंवा कम्प्युटर सायन्स शिका, ते सगळं आय वुडंट से ऑब्सोलीट बट देर बी न्यू थिंग्स दॅट विल कम. सो यू हॅव टू कीप पेस. असं काही खूप फार फरक पडतो असं मी नाही म्हणत. बेसिक कम्प्युटर सायन्स स्टिल होल्ड्स anybody who has good fundamentals can pick all these new techniques very easily. सो हा जो नवीन कोर्सेस आहे पार्टली तो मार्केट ड्रिव्हन आहे आणि कॉलेजेसला ते कन्व्हिनियंट आहे म्हणून होतो. माझ्या मते ऍक्च्युली it doesn't really matter that much. I think people should have more broad skills as they are younger. Experience and expertise, specialization is better a little later rather than very early in the game. So anyway, तो एक वेगळा भाग झाला. त्याशिवाय आपण आता कॉलेजेसच्या सोडून एम्प्लॉईज बघू. समजा 5 वर्ष काम केलंय, 7 वर्ष काम केलंय, 9 वर्ष काम केलंय, 10 वर्ष काम केलंय. माझ्या 10 वर्षात मला काय शिकायला मिळालं हे महत्वाचं आहे आणि मी काय शिकू शकतो. सो वन ऑफ द थिंग्स दॅट वी हॅव डन ॲट पर्सिस्टंट ऑल्सो, आणि आम्ही याच्याबद्दल बरंचसं बोलतो, आम्ही एक लाईफ ॲट पर्सिस्टंट म्हणून कॉन्सेप्ट केलेला आहे. आणि लाईफ ॲट पर्सिस्टंटमध्ये असं आहे की आम्ही प्रत्येक इंडिव्हिज्युअलचा असा 4 डायमेन्शनल विचार करतो की आय हॅव टू लुक ॲट मी अँड माय सेल्फ. What skills, how do I see myself growing? How do I see my family and my interactions with the family? How do I look at work in the context of all of this? And how do I look at my community? And everyone is trying to balance all of these 4 things and on an ongoing basis. So now as an employer, if I flip this I said from my point of view or from an employee's point of view. From an employer's point of view, if I believe that an individual must make progress in all 4 dimensions for each individual, the company needs to provide the person the opportunity to learn all these things on an ongoing basis. So हा moonlighting शी मी कनेक्ट करतो. आमच्याकडे आम्ही असा विचार करतो की ठीक आहे, तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला मिळाव्या, हे देर इज नो डाऊट अबाउट इट. आम्ही आता एक नवीन COEP बरोबर M.Tech प्रोग्राम सुरू केलाय ऑन सायबर सिक्युरिटी अँड डेटा सायन्स. त्याच्यात असं नाही की तुम्ही कुठल्या प्रोजेक्टवर काम करता, कुठेही प्रोजेक्टवर काम करत असाल, तुम्हाला नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. ॲज अन एम्प्लॉयर वी वॉन्ट टू मेक शुअर वी क्रिएट अन एन्व्हायरमेंट फॉर यू टू लर्न न्यू थिंग्स. बट द रिस्पॉन्सिबिलिटी फॉर लर्निंग इज युअर्स. इट्स नॉट द कंपनीज. ही माय लाईफ, माय करिअर इज माय रिस्पॉन्सिबिलिटी. इट इज नॉट द कंपनीज रिस्पॉन्सिबिलिटी. सो एव्हरीवन नीड्स टू टेक ओनरशिप ऑफ देअर ओन करिअर अँड डिसाइड व्हॉट इज राईट फॉर देम. And accordingly plan in that context. So if I decide that I must learn all these skills, I'm a gig worker, I want to work on, computing in the morning first half and I want to do music in the second half. In life, one should have that kind of flexibility. As an employer, we are trying to see how to provide that kind of flexibility, in which case we would be able to pay you for the work you do, not for the employment, but for the work you do. And then you could be, doing music, whatever. Now, of course, all this has to be managed in the context of client projects and other things. So it's not
easy, but I think the world is moving to those kind of things. सर या सगळ्यातला एक मुद्दा असा आहे की पूर्वीच्या काळी एका कंपनीत लागलं की आयुष्यभर तिथंच राहायचे आणि द कंपनी वॉज अ सेकंड होम. आता सुद्धा खूप ब्रँड असे आहेत इन्क्लुडिंग पर्सिस्टंट की ज्यांच्यामध्ये एम्प्लॉयर बरोबर असणारी अटॅचमेंट अफिनिटी ही जास्त असते असं पब्लिक परसेप्शन आहे. तर हे जे नातं आहे म्हणजे तुम्ही काम करत असणारी कंपनी आणि एम्प्लॉई हे नातं आणि मून लाइटिंग याचं काही कोरिलेशन आहे का की जिथं मला प्रेम आहे आदर आहे कंपनीबद्दल तिथं मी मून लाइटिंग नाही करत आणि जिथं ओनली गो फॉर मनी तिथं मी करतो असं काही दिसतंय तुम्हाला? नाही, असातला भाग नाही आहे. आय थिंक इट इज नॉट टू डू विथ द कंपनी, इट्स नॉट टू डू विथ द इंडिव्हिज्युअल्स ऑल्सो. प्रत्येकाने आपला आपला विचार थोडाफार करायचा असतो. ॲज अ एम्प्लॉयर आम्ही असा विचार करतो की आमचे जर एम्प्लॉईज आहेत, वी शुड नॉट लुक ॲट एम्प्लॉईज ओनली फॉर द प्रोजेक्ट or फॉर द ॲक्टिव्हिटी. वी वॉन्ट टू एन्श्युअर दॅट एम्प्लॉईज गेट अ लॉंग टर्म sustainable career opportunity. And as long as we are pushing employees to do and making things available to employees to do many different things on an ongoing basis, why would they want to go elsewhere? So प्रत्येकाने हा विचार करावा ना की मी जर आज इथे पुढच्या 3 वर्षांमध्ये मी इथे असणं आवश्यक आहे मला किंवा मला असं वाटतं मी इथे असावं. Is persistent able to guide you or provide you enough opportunities to take you forward in the next 3 years? Then you should stay here. If you find that that is not going to happen, you should leave, right? So we understand that. So people will leave if they don't see an opportunity of self and personal growth. And when we talk about personal growth, we are not referring to only programming skills or salary or projects. It's a more holistic growth. So as a company, आमचा हा endeavor आहे म्हणा किंवा आमचा whole objective आहे की we want to provide people opportunities for holistic growth and create a compelling proposition ki if we are going to give you opportunities for holistic growth, why wouldn't you want to stay with us? And in that context, we build a family in a sense, right? I mean, Shevti, we all work together because we like working with each other. Nobody's forcing anybody to stay in at any place. But we have that attitude and opportunity ki nahi, apan nusta तुझा प्रोजेक्ट साठी मला ह्या प्रोजेक्टला मला या स्किल्सचे लोक पाहिजेत आणि हे स्किल मिसिंग आहे म्हणून मी तुला एवढ्यासाठी ट्रेनिंग देणार असा न विचार करता आम्ही असा विचार करतो ठीक आहे विनायक आहे त्याला पुढच्या 5 वर्षात काय स्किल लागू शकतील आणि त्याची जर इच्छा असेल की त्यांनी या नवीन गोष्टी शिकाव्या तर आपण त्याला कसं शिकू द्यावं किंवा आपण त्याच्यामध्ये न यावं शिकण्यामध्ये त्याच्यासाठी काय करता येईल तसा विचार केला तर मग वी आर इन अ बेटर सिच्युएशन. पण आता moonlighting जो आहे ना हा I think a lot of people have I think misrepresented facts and have gotten really confused by this. It's a pretty simple problem. If you have a full-time employment contract, you can't be moonlighting. It's as simple as that. There are no two ways about it. Now, if you really want to do 3 jobs at the same time, you should not sign full-time employment contract. सर हे जितक्या सिम्पली तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड सांगताय तितकं कदाचित परसिव्ह होत नाहीये कारण आजच न्यूज आली की याला प्रोफेशनल टॅक्स म्हणून कापायचं का सॅलरी घ्यायचं 2 ठिकाणाहून. तर मला असं विचारायचं आहे की 30 म्हणजे मला क्युरिओसिटी आहे टू बी ऑनेस्ट गेल्या 30 वर्षाच्या तुमच्या या सगळ्या करिअरमध्ये हे असं काही पहिल्यांदा घडतंय की जे वर्क फ्रॉम होम न फ्युएल्ड आहे का पूर्वी असं घडत होतं काय आहे? नाही असं नाही आहे. आता हे वर्क फ्रॉम होम आणि याच्यामुळे काय झालेलं ना की हे थोडंसं लोकांना असं वाटतं की खूप वाढलेलं आहे वगैरे आणि लोक घरून दोन ठिकाणी काम करणं असं वगैरे सुद्धा विच इज ऑल अनएथिकल. पूर्वीपासून आणि अमेरिकेमध्ये सुद्धा देर आर 2 काइंड्स ऑफ एम्प्लॉयमेंट W2 आणि 1099 म्हणतात. 1099 जो एम्प्लॉई असतो ना त्याला ऑन कॉन्ट्रॅक्ट असतो त्याला आवरली बेसिसवरती रेट असतो आणि त्या रेटवरती तुम्ही त्याला पगार देता. आणि then depends on the contract you can depending on how many hours you clock you can have benefits and other things. पण normally त्याची रिस्पॉन्सिबिलिटी एम्प्लॉईची असते कॉन्ट्रॅक्टरची असते आणि then जेव्हा W2 असतो तेव्हा फुल टाइम एम्प्लॉई असतो आणि मग त्याची सगळी जबाबदारी कंपनी घेते हेल्थकेअर हे सगळं इन्शुरन्स वगैरे सगळे त्याचे रिस्पॉन्सिबिलिटी. आपल्याकडे पण सॉर्ट ऑफ सिमिलरच आहे. म्हणजे आपण जेव्हा PF करतो एम्प्लॉई करतो तेव्हा आपण एक्सपेक्ट करतो की तो फुल टाइम एम्प्लॉई आणि त्याची सगळी बाकीचे जे सगळे गव्हर्नमेंटच्या अपेक्षा असतात की जी जबाबदारी आहे हेल्थकेअर हे ते सगळं इन्शुरन्स ते सगळं आपण त्या पॅकेजमध्ये इन्क्लूड करतो. तर ॲज अ फुल टाइम एम्प्लॉई दॅट्स व्हॉट यू आर एक्सपेक्टेड टू डू. जर तुम्ही पार्ट टाइम एम्प्लॉई आहात आणि कॉन्ट्रॅक्टर आहात देन दॅट इज अनदर कॉन्सेप्ट देअर. त्याच्याबद्दल मला अजून एक मी मागच्या वेळेस पण तुझ्याशी बोललो होतो की एक माझ्या एका ओळखीच्यांनी एक खूप चांगलं पुस्तक लिहिलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे मी एंटरप्राइज. तर त्यांचं असं म्हणणं आहे की एव्हरीवन इज देअर ओन एंटरप्राइज. मी स्वतः स्वयंरोजगार आणि स्वउद्योजक म्हणा सेल्फ एम्प्लॉईड आहे आणि मी जेव्हा कंपनी करता काम करतो तेव्हा कंपनी माझा
एम्प्लॉयर जो आहे तो माझा कस्टमर आहे सॉर्ट. आणि मी माझा स्वतःचा एंटरप्राइज आहे आणि आय कीप मुव्हिंग, आय कीप बिल्डिंग माय स्किल्स बिकॉज इट्स इम्पॉर्टंट फॉर मी. आणि असं करून there may be a world where we might go. And that can happen in certain industries, okay? For certain projects, we may have people who come in like that. A movie industry मध्ये हा बऱ्यापैकी कॉमन प्रोजेक्ट आहे की एक मूवी असतं त्याच्यासाठी लोक आपण गोळा करतो, ते त्याच्यासाठी काम करतात आणि जातात. पण ते आर नॉट एम्प्लॉईज ऑफ द मूवी, दे आर ऑन कॉन्ट्रॅक्ट फॉर द मूवी. सो द एम्प्लॉयमेंट कॉन्ट्रॅक्ट तुमचा जो काय आहे त्याच्यावरती या गोष्टी डिपेंडेंट असतात. तुम्ही जेव्हा सरकारी जॉब करता, फुल टाइम जॉब करता, यू आर 100% ऑन दॅट जॉब. यू कॅन डू अदर थिंग्स ॲट दॅट पॉइंट. The same is true with employment contracts that we have at Persistent. If we take responsibility of you and you join us, then we are responsible. It's a mutual contract. We expect to take care of you. You expect to ensure that you are giving us full-time attention and full-time work. There is no ambiguity on that. सर, या सगळ्यामध्ये एक मुद्दा सतत येतोय की हे इथिकली रॉंग आहे. तर इथिक्सचं जे ओव्हरऑल सोसायटल स्टँडर्ड असतं ते कमी होतंय का? काय कॉम्पिटिशनमुळे ते जाऊ दे, म्हणजे काय असेल रूल मी ब्रेक केला तर काय होतंय, काय घडतंय सिस्टीम लेवलला? कारण हे मोठा विषय. नाही बघ, मला असं कधीच म्हणावं, आय नेव्हर लाईक टू से की हो आमच्या वेळेस लोक खूप हे होते आणि आता असं झालं, असं काही नसतं. प्रत्येक वेळेस देर आर सम पीपल हु आर बॅड ऍपल्स, हु आर बॅड शीप, असं काही म्हणा. की देर आर सम पीपल हु ऑलवेज इन एव्हरी जनरेशन, असं आता होत आहे, पूर्वी होत नव्हतं असं नाही. प्रत्येक वेळेस क्रुक्स असतात, एनथिकल लोक असतात, आणि वी ॲज अ सोसायटी हॅव टू sort of override them in some form or the other, and we have to help each other to say, there is no gray lines here, it's black and white, there's no ambiguity in this. And again, people have to be ethical to their profession. At least I'm a professional. As a professional, I sign contracts. There has a meaning to that contract. I mean, if you sign a full-time employment contract, there's no ambiguity on it. Now, on the other hand, if you are like a Chris Gale or someone who plays in every contract team, and then for that period I have a contract, I play for 5 weeks at a time, then it's a different thing. I'm a gig worker. I get paid for that period, and then I can do another gig after I'm done. So, तुमचा कुठला कॉन्ट्रॅक्ट, कशाशी कसा कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्यावरती या सगळ्या गोष्टी डिपेंडेंट आहेत. आणि लोकांनी पण ह्या गोष्टी, कसं आहे ना, एव्हरीवन हॅज टू बी रिस्पॉन्सिबल. हे सगळं एम्प्लॉयर वगैरेला म्हणण्यात पॉईंट नाही आहे. I think each one needs to be responsible for their own profession. As a professional, if you want to call yourself a professional, you have to follow professional ethics. There is no ambiguity on that. सर, बाकीच्या सगळ्या क्षेत्रात आणि उद्योग, विशेषतः नॉलेज इकॉनॉमीत फरक असा आहे की युअर नॉलेज इज युअर की. म्हणजे कित्येकदा कंपन्यांच्या 2 प्रोजेक्टमध्ये चायनीज वॉलची कन्सेप्ट असते की ते एकमेकांशी बोलत नाहीत. तर अशा वेळेला तुम्ही दुसरा कदाचित कॉम्पिटिटर्स प्रोजेक्ट घेताय, सिक्रेट काही असतात, कारण नॉलेज इकॉनॉमीमध्ये युअर नॉलेज इज अ पॉवर. तर हे जे सगळे ऍस्पेक्ट्स आहेत हे कदाचित लक्षात घेतले जात नाहीत का? की सिनेमा ठीक आहे, इट्स अ स्किल, यू गो गिव्ह युअर स्किल अँड कम बॅक, बट हिअर इट्स अ नॉलेज अँड दॅट कॅन बी युटिलाइज फर्दर ऑल्सो. तर ह्या अँगल बद्दलचं काय वाटतं? म्हणतो बरोबर आहे, पण कसं आहे की इट ऑल डिपेंड्स ऑन द प्रोजेक्ट, द ऍक्टिव्हिटी दॅट यू आर डुईंग अँड ऑल ऑफ दॅट. जर समजा काही काही ठिकाणी इट्स इझी टू आउटसोर्स प्रोजेक्ट्स टू गेट टू सडन थिंग. इट ऑल डिपेंड्स ऑन द प्रोजेक्ट अँड द स्किल, ओके. आणि त्या कंपनीचा काय कोर कॉम्पिटन्स आहे त्याच्यावरती पण या गोष्टी डिपेंडेंट आहेत. समजा आमच्याकडे आता सॉफ्टवेअर इज आवर मेन बिझनेस, सो वी वॉन्ट एम्प्लॉईज टू बी फुल टाइम ऑन सॉफ्टवेअर. पण समजा कोणी म्हटलं की नाही, मी ना चांगले ग्राफिक्स आर्टिस्ट वगैरे बनवतो, आमच्या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी आम्हाला काही लोक अशी पाहिजेत, किंवा टेक्निकल रायटिंगसाठी काही लोक पाहिजेत, किंवा मार्केटिंगमध्ये असतील, किंवा अशा बऱ्याचशा आमच्या फंक्शन्स आहेत की ज्याला आम्ही फुल टाइम आमचे एम्प्लॉईज असणं is not necessary. So we outsource those projects. So outsource them to individuals who may be gig workers also, or who may come from another company to do that work. So it all depends on the contract you have. And if you are working on a particular project full time, even if you are a gig worker, ना तुम्ही 5 ठिकाणी जरी काम करत असला तरी प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट वरती तुमची प्रोफेशनल एग्रीमेंट असते. देयर इज अ कॉन्फिडेन्शियलिटी क्लॉज. ही जबाबदारी की तुम्ही एकाच वेळेस 2 प्रोजेक्ट वरती काम करताय आणि तुम्ही इकडचं तिकडे केलं तर देन यू आर नॉट a professional. You are very unethical in that case. So even if you are a gig worker, तुम्ही 3 ठिकाणी जरी काम करत असला तरी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमचं काय आहे ते वेगळं वेगळं ठेवणं आवश्यक आहे. दॅट इज व्हॉट प्रोफेशनलिझम इज ऑल अबाउट. बट दिस इज व्हेरी डिफरंट फ्रॉम मूनलाइटिंग. आय थिंक ते दोन्ही आजकाल काय झालं, लोक हे सगळे दोन्ही खूप कन्फ्युज होतात, त्याच्या दोन्ही गोष्टी मिक्स करतात. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा. आणि जर तुम्हाला अशा प्रकारचं काम हवं असेल तर यू कॅन
pick the choice that you have. Once you choose one, it's that. No, not you can't mix the two. आणि consequences also depend on the choices you make. सर, या मुलाखतीतला शेवटचा प्रश्न थोडासा मी ब्रॉडर अँगलने घेतो. मून लाइटिंगचा मुद्दा असेल, वॉर असेल, कोविड असेल, आयटी इंडस्ट्री, नॉलेज इकॉनॉमी कुठल्या दिशेला जाताना दिसतीये? टेक्नॉलॉजी, तुम्ही एक वाक्य म्हणालात की इट कॅन बी रिप्लेस्ड बाय रोबोट्स ऑल्सो, म्हणजे विशेषतः काही जॉब्स असे असतात. तर या सगळ्या एम्प्लॉयर रिलेशन, या सगळ्यातनं एम्प्लॉयर शिकत असतो, कंपनीज शिकत असतात. इन विच डायरेक्शन ही सगळी नॉलेज इकॉनॉमी आणि आयटी इंडस्ट्री येणाऱ्या काही वर्षात जाताना दिसतील? द व्हेरी मॅक्रो लेवल, नवीन टेक्नॉलॉजीज मध्ये जे चेंजेस येत आहेत, दे आर कंटिन्युइंग टू बी अमेझिंग फॉर द लास्ट 5-10 years, and they will continue to remain equally amazing for the next 5 to 10 years. So I don't see a gap in the technology roadmap at all. आणि तू जर म्हटलं की नवीन काय गोष्टी येतात, तर मी परवाच एकाने विचारलं होतं, तेव्हा मी त्याला ABCD मध्ये मी 5 गोष्टी सांगितल्या विच आर व्हेरी इम्पॉर्टंट. ते तुला सांगतो. A would be artificial intelligence. It's going to be really important. B मध्ये I think biotech is really the key. In C there are, I'm a big believer ki biology and programming genes, programming DNA. So computers and biology are going to really get very close to each other, and a lot of different things are going to happen in the next generation of biology. So that's the B. And C made I have 2 things. One is of course cybersecurity, and the second is crypto. I'm a big believer on crypto, Web3, all of the stuff that's happening in that area. So on the D, it's all relating to data and digitalization. So everything is going digital, everything is going online. So that will have an impact on how things are likely to move. And E is energy. Okay, energy is going to continue to be a big issue. And we'll need to worry about energy and how energy works because of all the climate and all the other things that are relating to energy and environment. And then finally, F is going to be the money aspects of it, which is the fintech part of all of this. So how do you pay for all these things? And some of the new stuff that is coming up around decentralization and decentralized finance, I think is very exciting. So if you look at the technology roadmap looking ahead for the next 5-10 years, I think a lot of these dimensions, A, B, C, D, E, F that I shared with you, EF, Parenta, all of them have an independent and very amazing roadmap ahead. So is the technology going to continue to be exciting? Absolutely. No question about it. Who's going to build it? You'll need programmers and technologists to do this work. So these are going to be jobs? Absolutely. पण कसं आहे ना, आता प्रत्येक एरियामध्ये तू बघशील तर नवीन नवीन गोष्टी येत राहणार आहेत. आणि नवीन गोष्टी करणारे किंवा नवीन प्रकारे जुन्या गोष्टी करणारे, अशाला करणारे लोक नेहमीच लागणार आहेत. सर आता जर मी इंडिव्हिज्युअल आहे तर मला हे लक्षात ठेवायला पाहिजे की जर मी इफ आय कीप पेस विथ थिंग्स आय सर्वाइव्ह. इफ आय डोंट, yes, some jobs will get covered, will get eliminated, and some jobs will not exist. But new jobs might get created. But which new jobs will depend on how the world moves and how you stay with it. So हा जो भाग आहे ना, मार्केट वाढेल का? अर्थातच वाढेल. आपली इकॉनॉमी वाढणार आहे का? हो, वाढणार आहे. पण does it mean everybody is going to have the same jobs for the next 10 years? The answer is absolutely not. So macro is good. Micro, as an individual, I would worry. Okay. So I'm paranoid as an individual all the time. की अरे मी मागच्या वर्षभरात 2 वर्षात काय शिकलो? काय नवीन काय केलं का? नाहीतर why am I 2 years older than I was 2 years back, right? एक्सलेंट सर, नेहमीप्रमाणे अत्यंत इन्साइटफुल आणि रेझर शार्प मुलाखतीसाठी, उत्तरांसाठी तुमचे खूप खूप आभार. थिंक बँकच्या सगळ्या प्रेक्षकांना तुमचे सगळे विचार ऐकायला आवडतात, ते यावेळी आवडतील. पुन्हा नक्की भेटू, पण आजच्यासाठी इथंच थांबूया. धन्यवाद. थँक्यू विनायक.